पवन जगन्नाथ पाटील, राहणार लाटोडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा टोमॅटोचा प्लॉट आहे आर्यमान, 20 गुंठ आहे, 3000 रोप आहेत, 5 बाय 1.5 वर लागण दिलेली आहे आणि अमोल मासे सरांचं पूर्ण मार्गदर्शन आहे त्याला. आज आता 37 ते 38 दिवस झालेत. पानाची वाटी कुठेही नाही, फुल टेम्परेचर होतं, पानाची वाटी नाही, सेटिंग एक नंबर आहे, फळाचं बंचमध्ये सेटिंग झालेलं आहे आणि सरांचं मग कन्सल्टिंग एक नंबर आहे, कमी खर्चात चांगलं उत्पादन. आणि प्लॉटचा आता मी तुम्हाला फोटो दाखवतो, जरा व्हिडिओ बघा.